नमस्कार. कितीतरी नकारात्मक बातम्यांच्या गराड्यातून शोधून चांगल्या सकारात्मक बातम्या घेऊन मी आले आहे आजचा पॉझिटिव्ह डोस या आपल्या सेगमेंटमध्ये. पहिलीच बातमी आहे दैनिक गोमंतकने केलेल्या बातमीच्या इम्पॅक्टची. गोवा मनुष्यबळ विकास महामंडळाच्या 8,000 कर्मचाऱ्यांचे ऑगस्ट महिन्याचे वेतन थकीत असल्याची बातमी आम्ही दिली होती. याची दखल घेत या कर्मचाऱ्यांचं वेतन जमा करण्यात आलंय. गुरुवारी ही बातमी आम्ही दिली होती. मांद्रेमधल्या देऊळवाडा इथले परशुराम आर्ट्सचे युवा कलाकार विनोद व संदेश परशुराम हरमलकर हे दोघे भाऊ चिकणमातीपासून गणेश मूर्ती बनवण्यात तरबेज आहेत. गेली 100 वर्ष त्यांच्या आजोबांपासून ही परंपरा त्यांच्याकडे सुरू आहे. त्यांच्या मूर्तींना राज्यभरातून मागणी आहे. याविषयी आजच्या अंकात छापून आलंय. याबरोबरच म्हापशातील स्वरसाई घुमट आरती मंडळ गेली 18 वर्ष घुमट आरत्यांचा वारसा जपत आहे. विविध स्पर्धांमध्ये त्यांनी 200हून अधिक प्रथम क्रमांकाची बक्षिसं मिळवली आहेत. गेल्या वर्षी तर 47 प्रथम क्रमांकाची बक्षिसं त्यांनी जिंकली आहेत. त्यांच्याविषयी आजच्या अंकात माहिती देण्यात आली आहे, तर तीही नक्की वाचा. गोमंतकच्या स्वास्थ्यम प्रश्नमंजुषा स्पर्धेचा निकाल जाहीर झालाय. डिचोलीच्या शांतादुर्गा प्राथमिक शाळेतील 40 विद्यार्थ्यांनी यामध्ये घवघवीत यश मिळवलंय. विजेत्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. तर याबरोबरच तुमच्याकडे काही पॉझिटिव्ह बातम्या असतील तर आम्हाला नक्की सांगा. आमच्या दैनिक गोमंतक TV या YouTube चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह राहा.